नमस्कार, मी भारती झटपट स्वादिष्टमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मी आज तुम्हाला दाखवणार आहे दिवाळी स्पेशल तिखट शेव, तेही मोजक्या साहित्यात. त्यासाठी लागणारे साहित्य हे अर्धा किलो बेसन आहे. हे मी घरूनच दळून आणलं होतं, आपलं नॉर्मलच दळायचं आहे. मिरची पावडर, हळद, मीठ, हिंग, थोडासा ओवा, हा चकलीचा साचा आहे आपल्याला शेव काढण्यासाठी, तळण्यासाठी तेल आणि पाणी. सर्वात अगोदर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला मोहनासाठी थोडं तेल लागेल आणि तेल आपल्याला एकदम कडकडीत उकळवायचं आहे. पाऊण वाटी पाहिजे तेल. चांगलं कडकडीत उकळू दे. आता आपल्याला हे पीठ परातीत घ्यायचं आहे. त्यात आपण चवीपुरता मीठ घालूया. जेवढं आपल्याला हवं असेल त्यानुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. थोडीशी हळद टाकूया. एक चमचा तिखट. तुम्हाला जर जास्त हवं असेल तिखट तर तुम्ही थोडं जास्त घेऊ शकता. थोडासा हिंग, चिमूटभर हिंग घेतला आहे मी. आणि एक चमचा आपल्याला हा ओवा घ्यायचा आहे. ओवा आपल्याला जरासा हाताने चुरगळून टाकायचा आहे, म्हणजे त्याच्यामध्ये वास छान येईल. मी पाववाटी कडकडीत मोहन टाकते आहे. आणि आपल्याला चमच्याच्या मदतीने हे थोडं मिक्स करून घ्यायचं आहे, कारण ते गरम आहे ना, आपल्या हाताला चटके बसतील. थोडं थंड होऊ दे ते पीठ. हे बघा, हे मी तेल व्यवस्थितपणे थंड झालं आहे आणि मी आता हे पीठ मिक्स करून घेतलं आहे. आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून ते मळायचं. एकदम पाणी ओतायचं नाही आहे. आणि हे पीठ आपल्याला जास्त घट्ट पण नाही आणि जास्त सैल पण नाही, म्हणजे मीडियम ह्याच्यावर आपल्याला मळायचं आहे. बघा, आपल्याला तरीसुद्धा हे छानपैकी मळून घ्यायचं आहे. बेसनचं पीठ चिकट असतं, मग मी आपल्या हाताला चिकटतं. आता हे व्यवस्थित आपलं पीठ मळून झालं आहे आणि फक्त आता आपल्याला याला 10 मिनटं असं झाकून ठेवायचं आहे. आणि 10 मिनटानंतर आपल्याला याच्या शेव पाडायच्या आहेत. हे बघा, 10 मिनटं झाली आहेत. आपलं पीठ व्यवस्थितपणे भिजलं आहे. आता आपण हा चकलीचा साचा आहे, आकाराचं काढायचं असेल त्या आकाराने काढायचं. आता मी हे शेव काढणार आहे, म्हणून शेवाचा पाती आतमध्ये टाकते. शेवाची पाती आतमध्ये टाकली आहे. आता थोडंसं 2 बोटांनी पाणी घेऊन, कारण पीठ चिकटते ना, म्हणून मी 2 बोटांनी असं हाताला पाणी लावून एक गोळा आतमध्ये टाकते. आपल्याला दाबून भरायचा हा गोळा आतमध्ये. जर आतमध्ये पोकळ राहिला तर हवा जाईल आणि शेव आपली व्यवस्थित येणार नाही. वरपर्यंत आपण याला दाबून भरूया. आता आपल्याला हे भांडं बंद करून घ्यायचं आहे. मी तिकडे गॅसवर तेल तापत ठेवलं आहे आणि तेलाला छान उकळी आल्यानंतरच गॅस बारीक करून आपल्याला आतमध्ये शेव सोडायचे आहेत. आता आपलं तेल तापलं आहे, छान उकळून द्यायचं आहे तेल आपल्याला. आणि मी आता तो गॅस स्लो केला आहे, कारण स्लो करूनच आपल्याला शेव टाकायचे आतमध्ये. आणि आपल्याला असं जसं तुम्हाला आकार हवा असेल त्या आकाराच्या पण शेव पाडून घ्यायचा आहे. आणि मध्यम आचेवर, मीडियम आचेवर आपल्याला हे शेव करायचे आहेत. फास्ट गॅसवर करायचे नाही आहेत आणि स्लोही गॅसवर करायचे नाही आहेत, कारण फास्ट केल्यानंतर आतून आपल्याला ते सगळे कच्चे राहिलेले दिसतील.
बघा, आता आपले अशा प्रकारे सगळे शेव तळून तयार झाले आहेत. तुम्ही हे घरी नक्की करून बघा. बघा कसे कुरकुरीत झाले आहेत माझे शेव. बघा असे, हे बघा आहेत ना कुरकुरीत. नक्की करून बघा तुम्ही आणि मला माझ्या कमेंट बॉक्समध्ये कळवा.